पहिले बाहेर तिथं कॉल गावण्याची पोटावर सोडले साप जाऊन माझी तू ऑपरेशन करू पाहिजे होय बरं सांग तू देखील करू पाहिजे आबा बोलो हा जयदी आता पेटंट तपासिता तपास चुप दाखव बोलो तो तपास जीवा बरी झाले जोय बाबा वरात फुगेडला गेलो तो आता यो पाना माझी रातीकडे आम्ही नव्हते तो ना येतो आजची काय स्वतः बा तुम्ही नका आंबीर मग तुम्ही नका फुगेड्यासारखं भीती मरे बाबा हा तू बाहेर घे हा चल तू पी हा माहिती खबर गुड बाय गेलती आहे मग आता सोजले तिच्या पोटात सापला तर ते बिपा करस ना तो बाहेर आई गेल ना कोण गेले फोकट्या घेऊन तू पिला की साधा तो काय ना मास्तर येता येता यार माशी येता येता कैसे ऐसा मला नडे दिसत मला सारखं बाहेर तू फोन कोणी बाजा ना मला बरे वाढ ना गेले ना तू हो तू सांग ए बघ वाचे आज सांग की साधा येता एक मिनिट इला झाले आता बस होय तपाशी तो नद इजा इजा तू टाइम दो नद कृष्णा मारे ना बरे तपा ना भाल्या तो भाल्या खालतो या आ माहिती मग ओ दादा अरे बाबा एलो दी बघा ना तुझे रे बोबडे आए सोगले टेस्ट केले चेक केले खोटे का तुझे रे दोन बोबडे आए सोडियो एक बोबडे तिथे जोरीला आणि दुसरे बोबडे खामेन झाले विभाग करून ते बोबड्या सोडे एक बोबड्या डोल्या खोटे का किती डोल्या शिट ए सोड पादा ए सोडी झाले आको वाड पेड्या आको गाव पेड्या आके घोल पेड्या एक लागो ए डोल्या असो ते सांगर देगो ते बोकडे मेरे बाबा इट्स आले इट्स ए इट्स पाय झाले ओकडी उलुंता